ಅತಿ ಕೃಪೆಯಿಂದ ಶೋಧಿಸಿ ವಧುವರರನ್ನು ಜೊತೆಗೈದು ಕೀರ್ತಿಗೊಳ್ಳುವುದು. सुदैवान संगीले वर्तमान ऐकून मग आश्चर्य तरस तिथले नाही एक संशय येतस. सुदैव नळचक्रवर्ती शोधून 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 करता रे अयोध्ये राजाला असताना पाहू त्याला रे ते अयोध्ये राय ऋतुपर्ण नाशिल काही तशी म्हणो त्यांनी चंद्री तीर्थाकडे सदोपचार केला काही आणि त्यांनी ताका अरमने तुची ताका जेवणाक वेवस्थानी पर केल्ले गेली. त्या जेवण जेवतरी आमगेल कुलपुरात जावन आशिल्ले. सुदैवान सांगले त्या रांदप अत्यंत रुची जेवण आशिल्ले. असल जेवण हाज्या पशी फूड नळचक्रवर्ती आसतना तूं हांव झोबिलो म्हूण म्हणालो. तशें म्हणो ह्या रांदप कोण केलेले म्हूण सोदोन करच्याक तो अरमनेन तुले रांदपाक कुडा जमकल काही रांदपाक कुडा सोदिताना थंय एकलो कुरूपी जेवण आशिल्लो. बाहुकान रांदप केल्लेले म्हणून ताका कळीत आयलें काही जाल्यार जेवणा रुची इतलो लायक कशें पळयताना चोडवा न्हू हे आनुकय आम्मकय म्हण हांगे निमगिताना म्हाका कस कोरका म्हण दिसताना गोश्ट न्हू हांव कसा निर्धार केला म्हणा रे मेगेले गांवांत अर्ध राज्य दिता म्हण म्हणत पळया आतां कसं येता म्हणू सुदैव कसं म्हणू शोधन करून हाडटलो पळयता कसं येता म्हणून. ಖ್ಯಾತನೆ ನಳನೆಲ್ಲ ಪ್ರೀತ ನಿಶ್ಚಯೋ ಆದ तुमगे संशयो मकर्त जाता तक्का हावा परिहारय दिता कस पर्याय करडा गुरुदेवान संगीला हाव रब्बुनु ऐकली. अयोध्या तो ऋतुपर्ण महाराजा लागी एकलो रणपस काही नवा तोची भिखार जाऊन असेला बाहुक इंगड कोणे नाही मिगेले नळ चक्रवर्ती म्हणून मिगल मन सांगतास त्या म्हणारी सुदैवान ते जेवणाचे रुचीचे सांगताना या वर्तमान कालांत तिथली रुची रंदप करू का नळ चक्रवर्ती मात्र साध्य तशी असताना नळ चक्रवर्तीला हे नाटक पुरे दबो का तशी जाऊ नु हा एक विषय सांगताना कसं चढाते सांग ना तू ऋतुपर्ण महाराजा का एक ओले पेटो का असं म्हणारी दमयंती पुनर्विवाह म्हणू तंका ओले पेटो का दमयंती पुनर्विवाह असाध्य खच्च धर्मशास्त्र असतं अशी तू कसं म्हणतास साध्य ना हे खंच धर्मशास्त्र ना चिके समाधान कोण गे याची मग कसं म्हणता समाधान कशा तुमका ना समाधान राव संशय कयाची दमयंती पुनर्स्वयंवरू म्हणजे एक नाटक असला म्हणाली नळ चक्रवर्ती ना अयोध्यातून कुंडिनापुराक येऊ का जलारी 10-15 दिवस जाऊ का ताका हे नाटक गत्यस कसं नाटक सांग चढा ना तू ऋतुपर्ण महाराजाक ओले बरो का त्या ओलेन तू येऊचे दशमीचे 13 ಗಳಿಗೆन तू दमयंती पुनर्स्वयंवरू आयोजन केला सगळे देशाचे रायू हंगेऊन सर्वताची तुम्ही हाय मेघालय तुम्ही या वर्डिकेंत येऊ
ಹಾ. ಹಾಗೆ ಕಾಮೋಡು तुम्ही तणक ओले पेटोका ಯಾಕ सलारी ए हंतू एक उपाय असा समळारी कुंडिनापुरातून अयोध्येक कितले मार्गू असताना 10 दिवस कोण 15 दिवस जाऊ का येऊ का जला 10 दिवस तुला 15 दिवस जाऊ का अयोध्ये कोण कुंजनापुर येऊचाक 10 कोण कनिष्ठ पक्ष 15 दिवस जाऊ का वही नवा वय तो बाहू को मळला नळ चक्रवर्ती मोंजलारी मनोवेगारी रथ चलासुनु हंग येता हंगैलारी तंका रबची व्यवस्थे हम्मी करता कोरिया ले मात्र नाही झोना काढाचे व्यवस्था करता नवा ना आम्ही कोरिया शस्ताना तंगेन भिडारा आणतो रणपाचे सर्व सामानुई धवरका चलारी उच्चानी उद्दाक व्यवस्था मात्र ते करूनच मगर कशी कोणची दान रंदप ना तू त्या दवरून या दवरून मग तान रंदप कोणची कशी ना हा तुमको प्राइज अल्ला म्हणून आता कळता हा किती आमळारी हा. विसरले वे कसं नळ काय? चक्रवर्ती क अग्नी आणि वरुण देवालय वरस वही नवा उज्जो आणि उद्दानाशी रंदप करची कळले नळ चक्रवर्ती का मात्र गोप्त सुच कशी असतं ना इतली व्यवस्था केला पूरा ना इतली व्यवस्था केला पूरो चढा तू बोल की तवे व्यवस्था करचा के हाव तयार अस धन्य जल्ली ना धन्य जल्ली चढा एखाद्या महाराजा तुका जवळ लागून फळीत शिलाव आईल तसाल फुरयताना तिन्ही वाटेरी बायल चढवा सोड गेला कोण म्हण निमित्ताना खाली कितेर महाराजा कोणाले कष्ट पडे म्हाका बेजार जावचे मिगेल कष्ट म्हाका बेजार ना ताण म्हणलें कोणगी एकलो बायल चेडवा सोड 3 मार्गार सोड दवला काही असतो म्हणजे विचाना म्हाका थोड्या उद्या तागेले निमदिला न्हय हांवें कोणाला बायल चढवा सोडून गेल्यार तू खूप बेजार येतो ना हय मग कोणागे कष्ट पळोवचे जायना असं पयरी आईल तसाल ब्राह्मण बळून तू थोंड कोण येत असेल की हय तो ब्राह्मण पळयता म्हाका के तागेलो संशय येयले तो समना ब्राह्मण ताका दक्षिण गाली म्हळ्यार ते कडेन पळयतस तूं हांव दिने हांव भंडार येयला सांगलें भंडार म्हळ्यार भंडार पळयतालो असं आता कुंडिनापुरा दाखवून आहे ते गोवाला येयला कुंडीला बरोबर पूण हां अदान कसं नाही महाराजा ते वजिता स्वस्ति श्रीमद्वैरी गुणगजमस्ति वंशाधिपनो सत्वगुणान्वित साकेत लगन प्राप्तिफल ऋतुपर्णगे अयोध्येचे राय झालेले ऋतुपर्णाक कुंडिनापुराचे भीमक महाराजाने पेटोचे ओले आम्ही क्षेम जेवणासाठी तुम्ही क्षेम म्हणू लागला मुकारी ಚದುರ ತ್ರಿಭುವನ ದಳಿಲ್ಲದರಿಂದ ಬದಲಾಗಿ ನಮಯಂತಿಗೆ ಮುದದಿ ಸ್ವಯಂವರ ಮಾತೆನು ದಯವಿಟ್ಟು ಒದಗಿಯು ಬಗುದಿಲ್ಲಿಗೆ तुमको बुरा कळला मंक्याची आमगेला जेवण गेला नळ चक्रवर्ती गाव पुष्कळाक सोड देऊन काडू पाल जल्ला मेगल दुबेल्यात दळ उद्दा पळोनु मग सैसून घेवच्या 7 दिना तस जेवणू मेगल दू जल्ले जमयंतीक पुनर्स्वयंवर हे भाऊ का तुमको कितले पटी सांगला उज्जालागी रप्प नका म्हणून सांगला मागीर तू उज्जालागी पडतो ना गोळा कळ्यो कळले ओते आसानास तजेर बैसा मुखारी ವಸುಧ ಬಾಲರಮನು ನೆಲದಿಗರಲ್ಲರೋ ದಶಮಿಯ ದಿಲದವನಿ ಯಸವಗಳಿಗೆ 13ಕ್ಕೆ ಶುಭ ಲಗ್ನ ಕುಶಲದೊಳಿಟ್ಟಿಗೆ ಗೋ ಕುಶಲದೊಳಿಟ್ಟಿಗೆ ए कुंडिनापुरांतू चलचे ए स्वयंवराक
सगळ्या देशाच्या अंग पुरा आपयला तिथले मात्र नाही. तुम्ही येऊ का या कार्यक्रम चंदू करून येऊ का म्हणून निमगीत असा कसा नाही का तसा ना. ಇರುದರೆ ಮರೆಯುತ್ತ ವಾಜನ कसा विचित्र आहे का तसावा कसा ना दमयंती का पुनर्साय मारावाय अरवत्तू खळवतारी अरे मारलू म्हणतात रायाती देसारी या भीमाकन असल बुद्धी दाखलवाय सोड येतो अंक ಇರುವರೆಗೆ भीमा काका तगले दुवेल वैर मोगू तशी जाऊन असं काम करणं शब्र आहे गेला री नळ मिळाल कसाला एक खाला री नळ चक्रवर्ती का अव दूध इल्लाल माव म्हणून सांगून मीसे एक तूप सारोनु उलयत असेल मनुष्य कालू एकलेलं मग की आज असतो आहे तसा नळ चक्रवर्ती कष्ट येईल म्हणून गेला रे असाल एक तीर्मानांनी घेवेच आहे तीर्मान घेवेत काही कदा ना एक वेळू बामणू 12 वर्ष ना म्हणून गेला रे एक पर्वता वैर वचून 3 पटी तगल नाव काण हपयताना कंचे एक पशु पक्षी संकुलाने सुद्धी काणी म्हणून गेला रे तत्व तो नाव म्हणू लेकरू स्वयंवर म्हणून घुरेत गे क्षत्रियांका दोन्ही स्वयंवर म्हणजे असवाय कदना काही असा ना एक वेळू जावकाची म्हणून गेला रे घोरी आता कशी ते संतान ना म्हणून गेला रे तगले अण्णाची ಮತ್ತೆ ತಮ್ಮ घेऊन एक दिवस संताना गतीನ या गोरी आता त्याला नळ चक्रवर्ती का संसार नाव आहे चंदू दोन्ही छेडू वसती प्रतीके असताना असाल एक तीर्मान इथे घेतो त्यांनी कशी असं पुरं ते सर्वाला सांगितलं ನೆಲ ಬಂಡರ ಬಾಲ ನಲ್ಲರ ನೆರ ಬಂಡರ ಬಾಲ ಎಲ್ಲರ अक्क भीमा काक बुद्धी ना थंय येता गेला रे कसा तक्की एक चूरपुणी बोळा खंदो असं की नका त्या असो हल्ल्या वल्डीक अंग दाखवून होतं कुणीना पुरावचं का गेला रे 15 दिवसा वाट जाऊ का हल्ली दशमी देसू लग्न म्हणून तीर्मान केला काही 15 दिवसा अवकाश असेल गेला रे काही असेल पिशाल पित्त देवान येत असेल अवकाश असेल गेलो ಧರಣಿ ವಲ್ಲಭ ಕೇಳು ಧರಣಿ ವಲ್ಲಭ ಕೇಳು ಪರಿದೇವಿ ಕ್ರೋಧಗಳು ನೆರೆದ ಸಭೆಯು ನಡುಗುವ ದರದಲ್ಲಿ ಕೂಗೆ ಬರುವ ಕುಲಗಳ ನರುಗು ಕೃಪಾಳು ಧರಣಿ ವಲ್ಲಭ ಕೇಳು ಇಲ್ಲಿ ಪರಿದೇವಿ ಕ್ರೋಧಗಳು
ಎಕ್ಲಾರೆ ನಿತ್ಯ ಪ್ರಶ್ನೆಗಳಲ್ಲಿ ಎಕ್ಲಾರೆಗೆ ಉತ್ತರ ನಾ ಆवे कुछ प्रामाणिक सेवा मध्य कुर्लो अवकाश म्हणजे निघेला अभिप्राय समजे ಅಥವಾ ಖಂಡಿತ ಅವಕಾಶ ಸರ್ महाराज ಹೆಂಚಿಗೆ दूर गावांतू एक घरा उज्जू लागले ಮುಂಜಲಾರಿ आम्ही अंगू बेतनु आमगे बांधतो उद्दा तनला प्रयोजन असो महाराज ಖಂಡಿತ ಕೇನಾ तशी यांची कितली दूर 200 योजन दूर कुंडीनाळगारात दमयंती पुनर्फयावर ऐकून तुम्ही यान मुना नंतलारी यान मुना बॉब मारलारी या ताळ्या पैसे सुक्षिशिव ಅಂತ कसं प्रयोजन महाराज कसं प्रयोजन त्या होली वद्यतर मेगाला नंका तकून उंगुष्टाದ 20 सर तशा सर कसं करते ಅವಕಾಶ ನಾವ ಭಾವು ಅವಕಾಶ ನಾವ ಛಲಗಳೇ ಕರೆ ನಿನಗೆ ನಾಳೆ ಕಲಿಗೆ ಐದರ ಒಳಗ ನಿಲಿದುವೆ ನವರದ ಕೂಡಿನ ನಗರದಿ ನಿಲಿದುವೆ ನವರದ ಕೂಡಿನ ನಗರದಿ ಹತ್ತುಗಳಗದ ಬಯಕೆಯ ಉದದಿ ಛಲಗಳೇ ಕರೆ ನಿನಗೆ ನಾಳೆ ಕಲಿಗೆ ಐದರ ಒಳಗ महाराज भाऊ पराक्रम उत्तर बस्तू संतोष झाले जलारी ते सर्वत्र पूरा त्यांनी बंधन राखलं जलारी पूरा जन महावीर हंगे एककला सैन्य मळारी परमेश्वरले सैन्यक सम्म एसी असतात महाराज पूरा जन ते राजकुमार ಒಟ್ಟುಕೊಂಡು तुम्ही अंगार पडला तुम्ही कसं करू शकता भाऊ का तुका दिला सलुगे छड दिला इत्या गोतोसवा मेगाल सामर्थ्य कसं म्हणून गोत्ताशी तो उल्लेख असं तई तन्नी मात्र नाही तिन्ही मूर्ती सर्वला म्हणून गेलारी मेगाल पराक्रम दाखवून ते अशिला पुरा फिक्की देवेत अशिला समय नत्ती गेले नवा महाराज तुमच्या नमुने चलस होय तुमकी चलस म्हणजे मका एक चलस कसा ना मका एक चलस कसा करतो तू दमायंदिले होय रब्बो का म्हणते चल मक्कस हा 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 आव तुमका कल्ली गळीगे पंच बिजेरी तुमगे ऋतु कुंडिना नगर बिजेरी आरबैता कसा ना पाल फाई गळीगे पंच बिजेरी तुमगे ऋतु कुंडिना नगर बिजेरी आरबैता भाऊ का ಬರಬಾವಗಲೊಳಗೆ ವರದಲದಿ ದೋಷದೊಳು ಕರವ ತಟ್ಟುತ್ತಲೆಂದ ಬಳಿರೊಂದು ಪಕಾರ ವಿರದಿದು भाऊ का कसा म्हणाल तू पंजाब तुमका कुंडिना नगर आम पाबैता अनेक पटी सांग अन्य गळीगे पंच बिजेरी तुमगे ऋतु कुंडिना नगर बिजेरी आरबैता बळे तुका दोळ बळे जोड फरिश करो होय इथं म्हणा रे कामाला रोग असेल दोळ एक टाईप की तशीची नीत कलमला दोळ एक रीती तिथली मात्र नाही पट्टी मारताला दोळ एक रीती एक विंगड रीती आता तुगाल दोळ तशी नाही निष्कल्म जलाल रीती दोळ तशी असताना तुगाल उतरा बैरी मग भरवश असं ओचा नव आहे काही वच्चा महाराज वरडी पल्ले स्वयंवर किती घंटे म्हणाला 15 ಗಳಿಗೆ ಬಿತ್ತರಿ 15 एक 10 ಗಳಿಗೆ ಬಿಚ್ಚರ್ ಪವೇನ ಜತ್ತುವ ಒಟ್ಟು ದೇವಚಿನ್ ನಕ್ಕ 5 ಗಳಿಗೆ ಬಿಚ್ಚರ್ ಪವೇತ ಎಲ್ಲರಿ ಎಷ್ಟಿದೆ ಮಗಿರಿ तुम्ही यान म्हणे नांचलांती वस्त्र करू उमेर मुठून गेला पल्ले तुम्ही ते सणाचे एक उपहार कराटी ಅವಕಾಶ ದಿತ್ತಾನ ತೊಡೆ ದಕ್ಕೋ ಕನವ होय अगे पिक्चर होचने देऊ नाही नवयाची बस तुरे म्हणजे एक उपहार कर्या हे कार्यक्रम फल्ले एक मेन सोड नाही होय मग कोतसा और चावनो तू आपण अर्थ नवा सकाळी पल्ले एक नीज काढू सकाळी आम्ही दोन बार सर जाय ना ओचा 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 तयार झाला गोड पुरा रायद करू चारी गोड बनला तयार झाला भाऊ कंग्या आम्ही ते लाई आणतो दष्टपुष्ट जाऊन असेल गोडपूर असं हा तसे असताना नरपत्तल झाला गोड्याक बनला पण ताका एक पाय दुखे महाराजा एक पाय अशी वर उतरला ते महाराजा आमगे लाय आणतो दष्टपुष्ट गोड म्हणून म्हाका गोतच एक कोण ते दासेरू कुडीत करता तेसल गोड असतं दष्टपुष्ट याला दष्टपुष्ट गोड जाऊनची नाही मागीर आता तोरो मनुष्य जाऊनता सपोर्ट मनुष्य पळा कितले जोर जाऊनता ती
पूर असेल धावून जाती थोर असेल धावून तशीची गोडे तशीची दोर असतं ते गोडचाक भारी चंद गोड मागीर हा धावच्या घेतलेले गोड जेवका आता धूप येता हात उभारून धरला हा तू उभारलो नाही त्या धावच्या तयार जेवण आपला हा पत्ते तो आज पत्ते धावूया म्हणून गोड्यांतू 8 सूळ येतात 8 सूळ येतात गोड किंचिकी त्या दिव्या श्वा अशी म्हणतात ती त्याचं गोड बनला ಹಿಟ್ಲರ್ ಬೇಕು ಫಕೀರ್ ಏಕ ಮಲ್ಲನ್ ಬೇಕು ಹೊಟ್ಟಮಳ ಬೇಕು ಉಭಯ ಪಾಶ ಒಂದು ದೊನ್ನೆ 4 ಒಟ್ಟು 8 ಸುಳಿ 8 ಸುಳಶಿಲ್ ಗೋಡ ದಿವ್ಯಾಸ್ವ ವಡ ಬಗ್ಗೆ ಮಸ್ತ್ ಸಿಕ್ಲಾ ಮುನ ಕಳ್ಳೆ ಸಾರತ ಜಲಾಲ್ ತುಕ್ಕು ವಂದನ್ಗೆಲ್ಲ ರತಾಕ ದೈನ ಪ್ರದಕ್ಷಿಣೆಯರು ಬೀಳಲಿಲೆಯಲೇ ಅರರೆ ಬಾಹುಗ ನಿಲ್ಲು ವಸನವು ತಪ್ಪಿಗೋದುದಲೇ भाऊ का त्या घोड्याचे भैया दाखवून उसळल तसळ धुळी मेघाल डोळ्या लागता आशिली त्या मेघाल हत्ता आशिले खराब असणारे खुशीता आशिला त्या समयारी मेघाल हत्ता आशिले खराब असलं सकल पडला त्या मेघाल सरातीला की वेचुंदीच्या सांगतो हा राजा ते खरं तुमका मेळना कशी या दम्मीची ते एवची बेजारी आम्ही 7 वैरी 2 योजने मुखारसून जाला आपा तुमका करावस्त जवकाटी म्हणजे रे रत गुंडायता ಎಲ್ಲರ ते तोड होजला आव जाणे तका राब गुणा नका इकडे उल्लोच अस ಮರಳೋದಿರು ತಡೆ ನಿಮಿಷ ಯಾಕ್ರಿ ಮಿಶ್ರಾಬ ಮರಳೋದಿರು ತಡೆ ನಿಮಿಷ ಲೀಲಾನರುಗೋ ವಂಚಿಸಬೇಡ ವಂಚನ್ ಕೈದಗದರಸು ನಳರ್ವನೋರ್ವನಲ್ಲದು ಕೈದಗದರಸು ನಳರ್ವನೋರ್ವನಲ್ಲದೆ ಹರಿಹರಾದ್ಯರಿಗ ಧೋಳು ಮುಚ್ಚಿನ ಸೋಡು ಬಿತ್ತರಿ 64 ಯೋಜನೆ ರತ್ ಮುಖಾರ ಇಲ್ಲ ರೀ ಮಸಾಲೆ ಬೇಕಾರಿ ರತ್ ಚಲೋಕ ಮುಂಜಾಲ ರೀ कोणाला नेमकी साध्य त्या नळा ऐकल्या माणूस सोडल्या रे रिंगड कोणाला नेमकी साध्य ना त्या जेव्हा त्याला नेमकी मिळणार तर चालू बरं पलं म्हणाव्या का रे रथ वच्चे तशी जेव्हा म्हणजे विचारा रे ओळख गेला रे वा भाऊक नाही ते तसं असताना तू आणि येताना एका पट्टी उठान रपला सभी कांक समाधान सांगलाय अगला विकारा स्वरूप बोलवणं उठायला म्हणून सांगून त्या विषयावर उठायला नाही मेघाल अंतरात्माक सांगलाय मेघाल डोळ्या दिसन गेल्या री मेघाल अंतरात्माक वाची चक्रवर्ती म्हणून कल्याण निमती उठान रपलो ते तू सुरन्ना तू घटना की आशिले सीत म्हणून सांगून बुक्यार आशिल म्हाका सीत दिल्ल्याने वारे उच्च उद्दाक नातले शीत करता सगळे सामर्थ्यस म्हणून गेल्या री त्या नळ चक्रवर्ती सोडल्या रे विंगड कोणाक येना खेदूसु दमयंतीका पुनर्स्वयंवर म्हणताना असताना तो मत्ती गुण पडलो तगल बैलेक वल्टी अनेक वल्टी का म्हणताना मत्ती आशिल्या का मत्ती गुण अशी बेसातो आहे तिथली मात्र नाही आजी या बेगारी या रावतांग चोळका म्हणून गेला री वा नळ नाही अशी विंगड कसा नाही आता गेल्या की निमगू का अय्या अहो का अय्या ಎದ್ರಯ್ಯ ಮಹಾರಾಜ ಮಕ್ಕ ವಂಚನೆ ಕೋರ್ನಕ ತೋಡೋ ಜತ್ತ ಮಕ್ಕ ಸತ್ಯ सांगता ತಡವು ಜಲ್ಲಾರ ತುಂಬ असता ಹೌದು हां तिकडला ಸ್ವಲ್ಪ मुलं जास्त मक्क द्रोह करू नका चक्रवर्ती स्थानावर असेल पट्टी मार ना काही पट्टी मारचे चक्रवर्ती काही शोभे नाही म्हणून सांगून धर्मशास्त्रानं तू सांगला तशी असताना मग वंचने करू नका तुमची नळ उनवऱ्या नळू नाही भाऊको नाही तू नळ नाही भाऊको नाही नळू पट्टी मार नका बदल सांग
तुंचे नळ चक्रवर्ती महाराजा ते चक्रवर्ती जाऊन लोडोके या भिकार जाऊन भाऊ का काही महाराजा तुका तोड तबळ फळेला म्हणजे आता तुका तोडना मेगा थांबळून उलयता ना तू त्याकडे गुण उलयता असा अरे तुका तन्ना तू सत्य ना तुंची नळ सत्य सांगा तुंची नळ महाराजा अव भाऊ का अव अಪ್ಪಣ್ಣ ಪಟ್ಟ ರಂಪ ಬಾಳದೈಲ್ಯದಿಂದ ನಾನು ಕೇಳಿದರು ಕೊಳವನೀನೋ ಹೇಳದಿದ್ದ ಮೇಲೆ ನಿನ್ನ ಕಾಲಿನೆಡೆಯೋಳು ಬಾಳದೈಲ್ಯದಿಂದ नळ चक्रवर्ती महाराजा किती सांगले रे आव नळने आव भाऊ का म्हण सांगता वचून तुका हांव नळ म्हण सांगून त्या नळ चक्रवर्तीक अपचार केला म्हण जाता मेगला परम मित्र जाला त्या नळ चक्रवर्तीक अपमान केलेला ही जीभ मेगा तोंड भितर अशानच या खंयतरी मेगा जीभ कत्तरता भाई ऋतू पर्णो तू सगळ्यावरी अवाची नळ चक्रवर्ती तूची नळ अवाची अय्या कसा ना अपराध जाऊन गेले मेगल नेमकी मेगला परमात्मा जलाला नळ चक्रवर्ती का पोट रक्त झालं काम आव दिली वाय छा कसा खुर्ची म्हणून कळना आम संतास तू इथे या विचारस ऋतू पर्णो हा तू तुवेलेरी तू चूकी लेपून अपराध प्रಜ್ಞೆಯಲ್ಲಿ ಬುಡ್ಡು ನಕ ಹಾ. ಅಕ್ಕ ಪೂರ ಕಾರು ನಿಂಗಡ್ ಕೊಡೇನೆ ಮಗಿರಿ? ಮಕ್ಕ ದಲ್ಲಲ್ ते शेणी ಹಾ. ते शेणी मक दल्ला लिमती ते शेणी बाजे लिमती तीन लोक चक्रवर्ती जाऊन चिलो नळ चक्रवर्ती आजके विकार रूपारी कर्कोट गट्ट पुनेस्ತಿದಲ್ಲ नळाले शनी शनीले अज्जी निमती उपद्रव निमती तुका या परिस्थिती आयले तुका शनी विमोचने मंत्र ಗೊತ್ತವಾ मक ಗೊತ್ತಾ महाराज ಹಿಂಗೆ ಉಪದೇಶ करता ಎಲ್ಲರಿಗೂ ಶನಿ ವಿಮೋಚನ ಮಂತ್ರ होय या संगुण शनी विमोचन जपतो आपण लीलाञ्जनं समम्बासं रविपुत्रो यमाग्रजं छायामार्ताण्डसम्भूतं तं नमामि शनीश्वरं शने दिनमनासूनो अनेकगुणसन्मने अनिष्टने विष्टं कुरुं हां कुरुं सङ्कटं शनीश्वरा ನಿನಗಾವದ್ಯಾಕಿನ್ನೋ ಮೊದಲ ಎಲ್ಲ ಹೀನ ಕಾಳೋರಗರೋ ತಾನೆಗೋದಿಗಲೇ ವಿಜನ ಜ್ವಾಲೆಗೀಗ ಪ್ರಾಣನಷ್ಟಗಳಾಗಿ ಹೀನತ್ವ ಪಡೆದಿರಿ शनिदेवा प्रत्यक्षದಲ್ವಾ होय देवा हा तीन लोकांक चक्रवर्ती जाऊन मेरवताशील हाम हा एक वेळा रे मेल ग्रह जातील तू आईलो तिथं का इथे काय म्हणा रे ते मेगेल इच्छी नाही त्रिमूर्ती असं म्हणे सांगेल्या की आज्ञे प्रकार हा वयलो तुका परिस्कोर येयलो शिवाय आनी तुम्ही गेल कसले ना परिस्थिती कोरका जाल्यार हांव केल्यार चुकी जाल्यार कसो ना कळ्ळें तूं गेले चूक हांव सांगू काय तुका हा कळ्ळें तुका इंद्रादी देवतर पुरा वर घेवन आशिल तूं हा तुका सगळे वर मेळ्ळा हा. तूं तेची संभ्रम तूं आशिलो हा. जाल्यार तूं केलो विसरला कसो जाल्यार ना? चुकी केल्या तुवें हा तुका तें मात तें वचचें न्ही आनी तें कशें म्हण सांगू काय तुका आतां सांगा ती आं म्हळ्यार तूं उद्दण उनता ना हा तुगेले बायलेन तुका उद्दा दिली पिवच्याक हा हा आं तूं तें कशें केलें पित्त म्हणून थोडे पाय्यार घालें तशीच त्या तांब्यान पिल्लो वय वा हा वय वय आं मागीर दरवाजा मध्य बसून हा तूं एक पाय भितर एक पाय भायर दवरून उलयलो आसा हा तूं तें विसरला जालें न्हय हा. आनी तुवें कशें केलें म्हळ्यार दोनी हातांनी माती करपून घेतलें वय. म्हळ्यार असल पुरो सन्निवेशा रे हा हांव प्रवेश जाता म्हणून ह्या मेगेल इच्छी न्ही तांणी दिलेलें कर्तव्य तें कितें हांव करचें
पालन केलं तिकलेच शनिदेव हा हा एक उत्तर तुला निमगू येतो नेमके तू एक मनुष्याला ग्रहगती किस्त काळ असता पण ತಂಗೆ ಜಾತಕ ಪ್ರಕಾರ ತಂಗೆಲ ದಶೆ ಪ್ರಕಾರ एक राशी 28 वर्ष ಲೆಕ್ಕನೆ 30 वर्ष जाता शनी दशा हो 30 वर्ष 30 वर्ष एक मनुष्याक 30 वर्ष तू उपद्रव दिली म्हणारी हां तगेले जीवन कसाने हां आणि मुखारी अशी जाऊच्या नज्जा जायचं कसं कर का सांगा चिक्की ऊन कर का जात तू हां कितली होणी कर का ताजा अर्थ करी कोणतरी कोरियावा जाय ना ताजा अर्थ करी 7 कोरियावा 7 हां 7 नाही 7.5 हां 7.5 जलारी हा. 7.5 वर्ष एक मनुष्याक कष्ट आईल म्हणारी हां मक्काची हा. कसांजल्ला हां ಪರಿಸ್ಥಿತಿ ಹಾ. ಅಲ್ಲಿ ಮೆಗಲ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಸಾಮಾನ್ಯ ಮನುಷ್ಯ ಕೈಲಾರಿ ತನ್ನ ಜೀವನ ಕಾಡು ಸಾಧ್ಯ ಅಸ್ವ ತೂ 7 ವರ್ಷ ಕಷ್ಟದಿಲ್ಲಾರಿ ಮಕ್ಕ ಕಿತ್ತ ವರ್ಷ ತೂ ಮೆಗಲ್ ರಾಶಿ ರಾಶಿಲ 3 वर्ष पर अशिला आणि मुखारी प्रति एक मनुष्या कै तगाल ग्रह गतीरी 3 वर्ष मात्र तू कष्ट देऊ का मागीरच्या 4.5 वर्ष अनुग्रह कारक जाऊन तू असं का म्हणू विनम्र विनंती करतास जायचं त्याला रे एक उत्तर सांगता हा 7.5 वर्ष तू 3 वर्ष मात्र तू कष्ट हा मग 4.5 वर्ष तू तिथे कष्ट जाय ना हा तुला कसं झालं रे तुला वाटतं अवस्था हा. झालं रे मेकेलायचं कसं म्हणत परिस करू मात्र वाईल हा कळलं तुका हा तशी तिथलं मात्र आणि एक उत्तर सांगू असं हा सांग कसा म्हणारी ह्या प्रकरणात हा कर्कोटक हा ಋತುಪರ್ಣ हा ನಳ हा ದಮಯಂತಿ हा ಹಂಗೆಲ್ ಕೋಣ ನಾವು ಕಡ್ತಾಕಿ हा ತಂಕ ಶನಿ ಬಾಧೆ ಯವ್ ಜನಜ್ಜ हा ಅಕ್ಕ ಅನುಗ್ರಹ ಕೊರ್ಕ जायचं चांग चांगेल जशा प्रकारे येऊ कसं रस की तई मात्र मिळेल प्रवेश शिवाय विंगड कसं ना ज्याला रे हा. तू सांगेल होता का मान्य करता कसं जाऊ का सांगा शनिदेव हा संतोष जल्ला हा हाव सांगील पुरा तू ऐकालो ऐकलं हाव सांगील पुरा तू ಒಪ್ಪಿಗೆ दिಲ್ಲ हा. जलर आणि आता तू वच्ची नाही हा आणि काही एक दिवस मगल अंगा भितर अस का आणि एक परीक्षा मक्कास हा ते चालतंय मगल अंगा भितर अस का तू जायचं नळचक्रवर्ती वंदन करतात बरं जाऊ आणि काय तू वेस काढून म्हण नाव देवळात तो म्हणू चंद्रजाला म्हणता पोराजाला वेस चंद जन्म म्हणू की वेस चंद्राला आणि कत ना घे विमोचन ಋತುಪರ್ಣ tu ನಿಮ್ಗೆ ಸಮಾಜಿ ಶನಿ ಹೋಮೋಚನ ಮಂತ್ರ ನಿಮಗೆ ವಿರೂಪ వచ్చును ಅಪ್ಪ ಸ್ವರೂಪ ಅವನು ಪುಳ್ಳ ನಳ ಚಕ್ರವರ್ತಿ ಜಾಯಿನ್ ಅಲ್ಲರಿ ಅಪಾಸಿತ ಎಷ್ಟೈಡ ದಮಯಂತಿ ಪುನಃ ಸ್ವಯಂವರ ಮಂಟಿ ಅಜ್ಜಿ ಗುಟ್ಟು ಕಸನೆ ಅವನು ಪ್ರಪಂಚ ಕಳ್ಕ ಇತ ಮಾಡರಿ ಪರಮ ಪತಿವರ್ಗ ಜಾವನ ಸಿ ದಮಯಂತಿ ಈ ಕದ್ನಾಕೈ ಪುನಃ ಸ್ವಯಂವರ ಜತ್ತಲ್ನಿ ಜರ ಪುನಃ ಸ್ವಯಂವರ ಮಣಕ ಜಲತಿ ನಾಟಕ या नाटक कसं म्हणून प्रपंच कळका जलारी की दमयंती का परीक्षा करका जाता जर आम्ही कुंडीला पकडती या वचा नळचक्रवर्ती तुगेला पुण्यनापुरात येईला तिथली मात्र नाही आणि मेगल कामांगा मुक्ताल म्हणून दिसता तू ಏನ್ केलं ರಂದप जल्ले लिमती लाईक करून जेवण करून उचका केला तुगेला नळपाक खाऊन मुकडसिता कसं ऐकतेस हवं ऋतुपर्ण महाराजू अयोध्या तुल्याने हंगेवून पावला के तगेल सारथी कोणा म्हणून निमगिताना बाहुक म्हणून ऐकली बाहुकची शलारी तोची नळ चक्रवर्ती म्हणून मिगल मन सांगतास इतलेने ऋतुपर्ण महाराजा लागी बिहारांतू ರಂದಪ ಜಲ್ಲಾಕೆ गुरु जल्लल सुदेवाक दही पेटवू ರಂದप हडैला आहा कस पोरपडू कस रुची हक्का मुंची नव नळपाकू म्हणू बमनाल हत्ता रुची बैले मात्र कळतके इतले नाही बम्मोणू बैले लागी नाटक करू पुरो जलारी
चढवा पळयताना मोकर नशी दिसतवा तशी जाऊन मिगेल दोन्ही चढवांका तांगेल बिढारा पेटोवन दिल्ले पाहू का ना मिगेल चढवा पळोनु पुटोन दोनु कसा मोग केल्लल काय कसा उम्मो दिल्लल काय मिगेल सकीन येऊन मिगेला सांगलाय तशी जाऊन बाहुकाची मिगेल स्वामी मिगेल नळचक्रवर्ती म्हणून मक्क दिसतस आणि वेळुकची नक्का सखीला सांगून बाहू काका हंगे योचा म्हणला हंगारा बोनो ತಂಗೆಲೆ ವಾಟ ರಕ್ತ ಧೀರ ಯಾರೋ ತವ ಊರು ಯಾವುದೀಗ ಆ ಆ राजकुमारी हाव हंगस तुम्ही कोणा पळोवन ते उलयतसची हांव मिगेल तोंड कोणाक दाखयना मिगेल तोंड तितलें काय चंद ना न्ही म्हाका तोंड पळयना अशी उलोवचा कळना तुम्ही तोंड हंग उंडयलारी लायक म्हाका कान आयक पडटा तुमी उलया ती कान ना आयकत हांव ना बा तुम्ही अशना पळोवन उलयलारी ताका चंद तोंड पळोवपाक अयो ताका सांगितलें नाका म्हणून सो हे कोळाक हांव बिल्ली तुमगेले ह्या विकार स्वरूप पळोवन हत्तचिके जाई रायला महानुभावा राजकुमारी तुमकां पळयतना तुम्ही वीरू धीरू महाशूरू म्हणून दिसता हांव वीरू वय हंगा केल्लल व्यवस्थे पुरे समजनवा व्यवस्थित आयची व्यवस्था माझं बारी लायक इत्या निमगिलन म्हळ्यारी तुमगे बिडार अंतू उज्ज आणि उदकाच व्यवस्थे करनी म्हण आयकली त्या दोन व्यवस्थे नाशिल्ले ह्या दोन्ही व्यवस्थे नाशी तुम्ही कशी रंदप केल्ले म्हणजे रंदप केल्ले लावेची हा राजकुमारी मुद्दान अशी रंदप कशी केल्ले म्हणून वय ताका का उपाय केले हांव कितली वर्स जपून 3 वर्स जपून कष्ट बघून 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 गेला असेल दुःख पुरा दोळ्यांतू बोर नाशिल्ले ते मुद्दा पुरा आजी भायर गेले आजी भायर गेल्ला त्यांतू रंदप केले तंतू रंदप केल्ला मिक्सी जाय न्ही नवा ना ना समजले आ असो तशें जाल्यार उज्ज नाशी हां उज्जुनाशी म्हाका रंदप करूं साध्य आसा हा हा कशी करता सुवाय कशी? हांव केल्लें पाप मस्त आसा त्या पुरा म्हज्या हृदयांत बेसून म्हाका लास्टचे विचार उपारी अयो तितली पाप केल्ला म्हण केल तुम्ही एक फावटी उज्जू भायर गेल्ले तांतू रंदप केलें असो तुमगेली ह्या पुरा आयकतना म्हगेल मनान तूं केलो प्रश्न उद्भव जाल्ला प्रश्न ಒಟ್ಟು ನಿಮ್ಗೋಚ್ಕಿ ಹಾ. ಎಕ್ಕೆಕ ನಿಮ್ಗೆಲ್ಲಾರು तुमका उत्तर दिवचे सुलभ जाता एकक निमगे सुलभ जास्त म्हणून दिसतं म्हाका जायत हा. तशेलारी तुमगेल नाव कसं ना एक तुमगेल देश खंयचे दोन्ही हे रूप जन्मांत असताना आयिल्गी नाही मागीर आयिल्ले तिनी तुमका वर्डीक जल्लावे चारी देवा चारी वर्डीक जल्लावे हंडीक चारी नाही प्रश्न चारी जाल्ले म्हणाला प्रश्नी चारी म्हणून वर्डीक जल्लारी तुमगेल बायल काही असा बायलेन म्हाका सोडला चेडू कितले म्हूण सांगतावे चेडू 5 चेडू 5 चेडू नाही प्रश्न 5 प्रश्न चेडू म्हणजे 5 प्रश्न शलरी ह्या पुरे प्रश्नेक उत्तर दितावे राजकुमारी अय्या ನಿಮ್ಗೆ ಪ್ರಶ್ನೆ ಉತ್ತರ ಅವನು ದಿತ್ತ ನಿಮಗೆ ನಾವ್ ಕಸ ನಿಮ್ಗಿಲ್ಲ
मिगेल नाव बाहुका म्हणून ओहो देश केंचे मिगेल देश पुढे बंगाल हा आता कंगाल जाऊन असं कंगाल कंगाल जाला मग असा बा आणि हे विकार रूप पूड जोकून असेल की आर्त आयले वय हांव जन्म येताना असेल की नम्म मक्क ಗೊತ್ತು इथे वेळेला मक्क पळोचे जाईन मक्क बुद्धी येताना या नम्मने रूपायला तुमका वाल्डीक जल्ला वर्डी जल्ला वर्डी जल्ला हा जल्लारी बाईले मक्क सोडला कसं म्हणले तुम्ही बाईले सोडला बाईले तुमक सोडलाल की तुम्ही बाईने सोडलाला सुरेवी हांव सोडलाले हा मागीर तीन मक्क सोडले उद्याच्यात बाईल ना मक्का तीन मिगल हत्ता मेळ का बिनी कसा? ही कंचे नमुने मिगेल बाईले कसा इथं होतो नाही तुमक कशीच ती सोड चमकली एकली पतिव्रते जल्लाली बमना लट्टू असू का ती कशी सोड चमकली बाईले सोडू नका मक्क सोडणारी मग बेजार ना बाईले सोडणारी हवे करा इथे मग बाईल ना तितके मोगच सोडणारी कशालारी तुमका चेरडू घेतला तेरडू दोग जण हा त्यांनी मात्र तर बैलेल कोळा रस्त्यात म्हणून पहिली कोण एकलं सांगलंय कोणगी एकले सांगेल निमित्त तुमका कळलं कळला बाहुका हा. अवश्य निमगीता म्हणून मग चूकी लेखू नकाची हा. मकाई वर्डिक जल्ला मकाई दोन चेरडू दोन. हाव तुमगे लागे विनंती करता कुठे ರಾಜಕುಮಾರಿ ಇಂದ್ರನಾಲಿಗೆ पुढे ಮದುವೆಯಾಗಿರೆ ಮೋಸದಿಂದ ವಂಚಿಸಿ ಹೋದ ಆ ಆ ಆ ಹಿಂದೆ ನಳಲಿಗೆ ಮದುವೆಯಾಗಿರೆ ಮೋಸದಿಂದ ವಂಚಿಸಿ ಹೋದ ಅಡವಿಯೊಳಗೆ ತಂದೆ ಬದಲಾಗಿ ಪರಿಣಯ ಕೈಬೆನೆದು ಪ್ರಬಲದವನು ತರೆಸಲ ಬಂದು ನೆರೆದಿಯರು ಆ ಆ अय्या बाहुका ರಾಜಕುಮಾರಿ मिगल काणी ऐक तुगेले काय नस खंडित हा. प्रत्येक मनुष्य आता तांगेले जल्लाल काणी वे वे असते वे कशी असतं ना मिगेले काणी हा. असतं मग अजय खुशी पूड आहे हा. नळचक्रवर्ती लट्टू वल्डीक जल्ला घळ चक्रवर्ती लोक वय नळचक्रवर्तीनं धगेल भावा लट्टू पगडे केळणू सर्व राजतंतु सोडवालेची हा. रन्ना उच्छुका जल्ला ತಂಗೆ ಟೂಜಿ ಹಾವರನ್ನ ಬಾಯಿಸರ್ಲಿ हा ಜಲಾರಿ ಮಕ್ಕಾಜಿ ಮೋಸುಕೋನು ನಳಚಕ್ರವರ್ತಿ ಮಿಗೆಲ್ ಹಾತ್ ಸೋಣು ಚುಮ್ಕಲೋ हा ಶಿಜಾವ್ದು ಮಿಗೆಲ್ ಅನ್ನಾನ ಮಿಗೆಲೆ ಪುನಃ ಸ್ವಯಂವರು ಖರ್ಚೆ ಮೋಣು हा. ನಿಶ್ಚಯ ಕೆಲ್ಲ त्या पापी नोड मिगल अत्ता मेळका तुम्ही कशी मिगल बमना सोवले तू गेला म्हणे कष्ट गल्ला पडे वाटेर सोडू ತಂಗೆಲ್ ಪರಿಸ್ಥಿತಿ कसं असेल की कोणा ಗೊತ್ತು हा त्यावे त्यावे तशी असताना अय्या बाहुका आज जेवचे स्वयंवर आणतो हाव तुका माडू घालू तुगेले धर्मपती जाव का पक्का. म्हणलेला मिगल अवस्था कळला कळला ಮೊದಲ ಬದಿಯಲೇ ಪಡೆಯಲಾರದೆ ರಾಜಕುಮಾರಿ ಮೊದಲ ಬದಿಯಲೇ ಪೊರೆಯಲಾರದೆ ಗೆಟ್ಟು ನಾ ದೇಶಾಂತರ ತಿರುಗುವೆ ದೇಶಾಂತರ ತಿರುಗುವೆ ದೇಶಾಂತರ ತಿರುಗುವೆ ಮದುವೆ ಬೇಡವೇ ಮದುವೆ ಬೇಡವೇ ನಾ ವೃತ್ತನಾದೆನೋ ಮದನ ಕೇಳಿಗೆ ಒದಗಲಾರೆನೋ राजकुमारी बाहुका तू सांगता तू मग तमाश करची की म्हणून दिसस इत्याक आमच्या गावात त्या रिवाज असतो कोणी चंदी ಚೆಲ್ಲಿ ಪಳೆಸದಾಗ ದಿನ ಚಂದಿ ಚೆಲ್ಲಿ ಕುरूपिक ನಾವು तुका बर्थडे जाता तमाश करचे तो बजा म्हणता निजा म्हणजे तमाशे हाव तुमका तमाश करची तशी नाही नाही या कुरूपायक तू एक वीरा धीरा म्हणून म्हाका सांगता स्वामी आसले एक वर्डीक जावन तिका पावसू जायना अशी एक बिकारशे गतीना तर भोंवतस तितले मात्र नाही म्हाका प्राय जाला या प्राय राव तू म्हाका वर्डी जावन तुका कसा चूक मेळटा हाव तुमगे चाकरी करता तू चाकरी करतो वे जाल्यार तुका पोट्टा घालका की नाका म्हाका गळू जातो
स्वामी पतिव्रते जावन असेल खंचे स्त्रीक तिगल बमनान एद्रा रबला खंचे बेसर तिगल बमनान तिगल एद्रा येऊन रबलारी तिगल मन सांगते काही याची तुगल बमणू मोणू हाव पतिव्रते जताना तुम्हीची मिगल एद्रा येऊन रबताना मग कळना म्हणून लेखले वा नळ चक्रवर्ती हे पूर्ण नाटक पूरो तुमगे लिए कुरूप रूप पळोच्या जायना तशी जाव नु तुमगे लागी हा विनंती करतस तुम्ही नळ चक्रवर्ती पुಳ್ಳಿ रूपारी मिगल एद्रा येऊ का हाव भाऊ का कंची नळ चक्रवर्ती जेवचावे ओहो तुम्ही सत्य सांगनाच ह्या वरला पडेल ह्या वरला तू मिगल घडे जमायते रबे तू एक अंगासूर बरं बाईने मेच रमेश कोण घालला कधी कशी मरचे मग तुगे एक करता तुगे भक्ती मेचो तू पतिव्रते परम पतिव्रते दमयंती होई म्हणून प्रपंच दाखवून घेतलाय दमयंती या पुरा नाटक नाही आम्ही शनी प्रभाव निमती ಕಾರ್ಕೋಟಕನ್ ಚಬ್ಬುನು ನಿಗೆಲೆ ನಿಜ ರೂಪ ವಚನು ಯಾ ರೂಪ ಇದಲ್ಲ ಎಲ್ಲ ಯಾತವ ಶನಿ ವಿಮೋಚನ ಮಂತ್ರಾರಿ ಋತುಪರ್ಣ ತಿಳಿಸಿಲ್ಲ ಮಂತ್ರಾರಿ ಯಾವ ಆಜಿ ಶನಿ ಮುಕ್ತಿ ಜಲ್ಲ ಜನ ತುಕ್ಕ ಪುಳ್ಳಿ ಚಕ್ರವರ್ತಿ ನೋಡ ಚಕ್ರವರ್ತಿ ಪೊಳಕನವ ಯಾವ ರೂಪ ನಕ್ಕನವ ಅತ್ಯಂತ ರೂಪ ವಿಸರ್ಜನೆ करता ನೋಡ ಜಂತುಗಳ ನೋಡ್ತಾ दमयंती पळायलिवा आमगेल परिस्थिती कसन जाऊन गेली हक्क पूरा कारण कसाने पूरा शनी देव मगेल ग्रह गतीरी शनी येईल निमती ते दुसो तू सांगील उत्तरावा ऐका नातील निमती मग कसा परिस्थिती येईल तो हांव दणीव येताना हांव पाय दुल्ल्याले तंब्यारी उद्दा पिल्लो तदना उद्दा पिवचनाची म्हणून तू सांगलाय वै स्वामी हांव नळ चक्रवर्ती पिल्ल्यारी इत्ती जाता म्हणची एक नमनेचे अहंकारारी पिल्ल्याली परिणाम मक्क शनी धरली दमयंती तिथले मात्र नाही आमग्याला आस्थाना येऊन पगडे खेळवा ಇಲ್ಲ देड पायाचे कोण कळीವಂತೆ ना स्वामी बिंगड कोणही नाही होची शनी देव ओहो आजी ऋतुपर्णाल निमती अक्षरता विद्या हांव शिकून आयला आनी आमग्याला कष्ट पुरा परिहार जाल्ला तद निमती हांव कसन कोरका आनी आम्ही कशी कळून घेतला त्या तशीची घेऊ का त्या खातीर जावन हांव एक पत्र बरयला कसं म्हळ्यारी एक पगडे येवका भावाक पुष्कळाक ना लढाई सिद्धते जाऊन येऊ का म्हणून सांगला तर ती स्वामी हा तुम्ही युद्धा वच्ची जलारी अशी वच्ची वा नाही मिगेल अन्नाला सांगून तुमका सैन्याची दिवसीता अन्नाला शिकवचा अति घरुषदले मावा वंदन करता असा आशीर्वाद असा मावा मगेल परिस्थिती अशी जावच्या पुरा कारण तो शनी देव हाजी ऋतुपर्णाल निमती शनी विमोचन मंत्रा निमती मगेल शनी पुरा धूर जल्ला आणि शनिदेवान मक्का अनुग्रह केला मावानो हे मगेल छडून वा छडवानो छडवानो यशस्वी मावा हा विंगड कसाने निमगे इथना आजी थाई मगेल चढवांक तुम्ही कंचे एक ಕೊರತೆ ನತ್ತಿಲೆ ಪಳೆಯಲಂತಿ तिथलं मात्र नाही मगेल बाईले काही कंचे ರೀತಿ ತೊಂದರೆ ಅನ್ನತತ್ತಿ तुम्ही पळयलांती जलारी आणि एक विनम्र विनंती संत मक्कात लढाई वचुका वसा ताकू जाऊ का जलाल सिद्धते तुम्ही कोण देऊ का तुम कसं नम्र सिद्ध जाऊ का म्हणून मक्का सांगाती हा तुमक सैन्य जाऊ का वा हा सेवक जाऊ का वा हा ऋतू जाऊ का वा हा आणि आर्थिक व्यवस्था कसं जाऊ का हा मक्का निम्गे आती
मेघालय राज्यात कसं नाही उण्या पडणं तुमचं कसं पुरव का त्या पुरा हा तुमच्या रडी तयार असं ಎಷ್ಟು ಕೊಂಡು तुम्ही लढाई वचनो त्या पुष्कराक सोलवनो सोलुचनो तांगा राज्य तुम्ही वशकर का तुमचं कसं नमने सहाय्य का त्या पुरा हा तुमच्या रडी तयार असं इतले नाही हावाचे युद्ध आयोग का म्हणून गेला रे तुम्ही मग निमगे ती हाव स्वतः युद्ध आयोगच्या काही तयार असत मावा हा तुम्ही युद्ध योजनाका हा आमक जायचं सैन्य आणि रथ दियाती आम्ही मुखारची जाती जायचं आशीर्वाद करा ती जायचं मी गेला आशीर्वाद संपूर्णच चढवानो जम्यानो दमयंती ना आमगेल कुलपुरोहिताल पाय धोरनो मुखाशी येते देवाला आशीर्वाद विजयी भवा विजयी भवा जय बाबा या निषेधापुराचे रायजान आಳ್ವಿಕೆ करतस 3 वर्ष झाला चंदाडी राज्यभार करतस आज मग पत्र येला कसं म्हणवायचं ना जरा युद्ध तयार जोकके कसं ना सोडलित्व हवं हा वेचलो युद्ध वच्चिने मी गेले तू सेनाधिपती असा तसं बेकी हो
छत्रपाद असला काय कोणी तंत्र लावा तुम्ही मग सांगायचे आवाज सेनापती राज वापस मुनायला हाज्य बागी तुगला अभिप्राय कसाला राजा किती सामर्थ्य पळायचा या मग चल लगी मुंदिस्ता तू म्हणला कुठल्या राज सोड दिवचाक या पुष्करान हत्ता कंकण घालून गेली मी गेला आता आशिल्ल्या काटा तुका पोट्ट भितर येता
हांव रान्ना आशिल्ले कणंक खावचे तूं हांव खाव जेवका आशिल्लें शीत तूं जेवल नवा सद्दीं ती हांव रान्ना आशिल्लें कणंक केल्लें दस्ता बसता जावन आसा वयरा कसं पगडे येता ना एकलो ब्राह्मण आयलो 1.5 पायाचो तो कोण म्हण लागला कोण तो विंगड कोणाय नाही तो शनिदेव कळवा मेगाल भक्ती का मक्क ओलूनु मक्क तो सोण चमकालो मर्यादर सांगता हंगाचे अधिकार मक्क सोण दी म्हणारे दरलाल कटारी गळ खातार जागृती योगी झल्लेलो दुष्टू हमगे चंद्रवंश अंतू तारणे जन्म घेतला मृगराज जावन असेल सिंहान एक सामान्य कोल्ह्या मल्हारी कसा होडस इतली मात्र नाही धायादी संबंध अंतू यो तुमका भाऊ जत्ता शिजावनु आता प्राण भिक्षे देऊ का स्वामी प्राण भिक्षे देऊ का जमयंते स्वामी एक उत्तर गेलो लेता वैरा पुष्कळ अण्णा नळ चक्रवर्ती ऐकालवा तुगाल होनियन सांगेल उत्तर ती गेल पतिव्रता धर्मारे तू आज वांचून वरला तू आमक कष्ट दिला आम्ही रान्ना वचून दीस काढताची केल्लो तू जलारी तुक प्राणभिक्षे देऊ का म्हणून मेगाला मागता असा प्राणभिक्षे दिला कसा सांगतो तू अण्णा नळ चक्रवर्ती मी काय हॉड चुकी झाला धर्माचं करशील तुका घनघोर अन्याय कोण सोडला आणि मुका जाव सत्य धर्माचे जीवन करता मग शव कोण देऊ का पुष्कळा अण्णा एक क्षण म्हाका खोपयलो तुका खातारता म्हळ्या जाल्यार खातारला कोणा खातरचे मेगाल बाबा का खातारला मग जाता त्या बायले ना म्हाका बुद्धी सांगिल्ली ती तू आज वांचून वरला हे तुगेल चुकी नाही कित्या म्हळ्यार हाका चुकी मेगेली आसा मेगेल ग्रहगती री शनी आशिल्ली ती ह्या पुरा इतकं प्रकरण जावच्या कारण जाल्लें तद ती आनी पुणी तुवें सांगिलाल उत्तर ऐकूच्या नज कळवा कळला सत्य धर्म न्याय निश्चरी आळवी कोरणे उत्तरची हांव तुका एक अनुग्रह करता उत्तरा निशाच्या देशा तुक सोन दिता तांचे पट्ट बांदिता ते चंदाय रासून प्रजापालक जावन परिपालन करण्या मुखारशी तू म्हणलं मग के जावो स्वामी पळईल नवा काणी कशी चल्ली म्हणून खंडित एक उत्तर सांगता हांव तुका सांग्या स्वामी मेगेले मनशे शून्य आमगेल मनशे खसनेना अंग त्या पूरा देवाले मनशे धन्य कर्कोटकस्य नागस्य दमयन्तस्य नळस्य च ऋतुपर्णस्य राजसी कीर्तना कलिका नाशम
ह्या मंत्र इथं सांगली होतो स्वा इथे स्वामी हंग आशिल्ल्याने पुरा ऐकू का ह्या मंत्र पठाने केले म्हणारी तांगेल ग्रह गतीरी शनी दोष खंयच्याय ಇನ್ನಿತರ दोष असला री त्या पुरा शमन जाता तांकां शांती मेळटा ग्रहाक शांती मेळटा त्या खातीर जावन प्रतिनित्य ह्या मंत्र कोण पठण करतकी तांकां शनी बाधक दकय याना ह्या शनिदेवान सांगितलं तसं उत्तर ओहो दमयंती स्वामी पुनर्स्वयंवरा म्हणजे ह्या पुण्य कहाणी इतली लायक संपन्न जल्ली हक्क पुरा कारण हंग बशिलाशिले सभासद ಖಂಡಿತ हक्क हाजे मागची मस्त कष्ट येयली आसा ती तांकां पुराय आनी हंगे येवन पळोवन बैसून इतक वेळ आमकां आशिर्वाद केलेला पुराकय आमी नमून येयलो तसालो वेंकटरमण तशी महागणपती तशींची शनिदेव आयुष्य आरोग्य संपत्त समृद्धी देव म्हणून कडेन ह्या पुण्य काण्याक मंगल संज्ञा भद्रम शुभम मंगलम